नमस्ते. नमस्ते सर्वांना. नमस्ते. आज आम्ही कोकणी थाली बनवते. कोकणी थाली म्हणजे आहे ना, सगळं त्याच्यामध्ये वडे असणार आहे. कोंबडी वडे, चिकन म्हणजे ग्रेव्ही चिकन, सुका चिकन, अजून सोलकढी आणि अजून आपली पिवळी कढी आपली भातावर घेतो ना ती कढी, अशी आपल्याला थाळी बनवायची आहे. आणि ही जी थाली आहे ना, कोकणातली थाली खूप प्रसिद्ध थाली आहे. तर ही 3 बोलतात ना ओकेशनला बनवली जाते. गौरी गणपतीला बनवली जाते, होळीच्या दुसऱ्या दिवशी बनवली जाते आणि हळद उतरणी असते ना कोकणात, म्हणजे कोकणातल्या उतरणीला पण बनवली जाते. तर ह्या सर्व पद्धतीत ही थाली खूप फेमस आहे. म्हणून आपण कोकणात आलोय, तर ही थाली आता तुम्हाला आम्ही दाखवतो. आता मी कोंबडी वडे करणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला आता मी पहिलं पाणी ठेवलंय आणि त्याच्यामध्ये गूळ टाकायचा. थोडासा गूळ म्हणजे कसं, गूळ टाकला तर टाकायचा, नाही टाकला तरी चालतो, पण टाकला तर चव येते, जरा टेस्टी लागतात वडे. आणि त्याच्यामध्ये हा एक कांदा किसून घेतलाय. हा कांदा किसूनच घ्यायचा, कापून नाही घ्यायचा. कापून घेतला तर वडे फाटतात, तेलामध्ये फुटतात. आणि थोडासा चवीपुरता मीठ टाकायचा. आता हे चांगलं पाणी आहे ना, उकळी यायला द्यायची, म्हणजे कांदा चांगला शिजवून घ्यायचा. त्याच्यामध्ये गूळ आणि कांदा शिजवून घ्यायचा. आता बघा, कोंबडी वडे आपण बनवतोय, तर कोंबडी वड्याचं आपल्याला पीठ लागणार आहे. इथे आम्ही अर्धा किलो पीठ घेतलंय. हे बनवायचं कसं ना, ह्याची लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. मम्मीने ऑलरेडी बनवलं आहे, ती लिंक क्लिक करून तुम्ही रेसिपी बघू शकता, किंवा मम्मी तुम्हाला ओरली सांगेल की हे कोंबडी वड्याचं पीठ कसं बनवायचं. आणि कोंबडी वड्याचं पीठ हे कॉम्बिनेशन ऑफ 3 पीठ असतात. कोणकोणते पीठ मम्मी? गहू, ज्वारी आणि तांदूळ. हां, आता तांदळाचं पीठ 2 वाटी घेतला तर गव्हाचं पीठ तुम्ही 1 वाटी घ्यायचं आणि ज्वारीचं पीठ तुम्ही 1 वाटी घ्यायचं. हां, असं म्हणजे भाजणी नाही तयार केली तर. आणि आपण भाजणी तयार केली तर 1 किलो तांदूळ घ्यायचे, 100 ग्राम गहू घ्यायचे आणि 100 ग्राम ज्वारी घ्यायची. आणि बाकीचं साहित्य आपलं धने वगैरे घेतात ना, ते 1 चमचा घ्यायचं. हे सगळं पप्पूनी लिहून दिलेलं आहे तुम्हाला. स्क्रीनवरती सर्व प्रमाण दिसेल, तुम्ही त्याप्रमाणे बनवू शकता. आता एक कांदा, गूळ सगळं पाण्यामध्ये शिजलेलं आहे. हे आता आपण जरा उतरून ठेवूया, थंड करूया. तोपर्यंत कसं गॅस चूल फुकट जाते ना, म्हणून आपण त्याच्यावरती चिकन शिजायला ठेवूया. ओके. हा चिकन पण आपण कोकणी पद्धतीने बनवतो ना. कोकणी पद्धतीने. आधी थोडासा तेल टाकते शिजण्यासाठी. तर त्याच्यामध्ये हा कांदा कापलेला, बारीक चिरलेला. आपला कांदा फ्राय झालाय. थोड्या तेलामध्ये कांदा फ्राय करायचा, कारण आपल्याला नंतर तेल वापरायचं आहे. आता याच्यामध्ये चिकन टाकते. आपण किती चिकन घेतलं? 1 किलो. 1 किलो घेतलं ना पूर्ण. हां, आता इथे चिकन शिजायला ठेवलाय, पण पहिलं पाणी नाही टाकायचं, कारण पहिलं आहे ना चिकनचं पाणी सुटलं पाहिजे. नाहीतर कसं व्हायचं, पाणी टाकलं की आलंच कच्चा शिजतो चिकन. बरोबर. हां, चिकनचं पाणी सुटेल आणि आपल्याला इथे वरती थंड पाणी टाकून ठेवायचं आहे. आता इथे चिकनसाठी लागणारं साहित्य दाखवते. हे कांदे घेतले, 3 कांदे घेतले, म्हणजे 2 मोठे कांदे, 1 मीडियम कांदा. आणि हा खोबरा 1.5 वाटी खोबरा घेतलाय, सुका किसून घेतलाय. आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे, 2 हिरवी मिरची आणि थोडासा आला घ्यायचा आहे. आणि हा आपला कोकणी मसाला आपल्याला लागतो ना, कोकणी मसाला वरून टाकायला. तो तिखट पण असतो, त्याच्यामध्ये सगळे मसाले पण असतात. तो हा कोकणी मसाला मी इथे साईडला ठेवते. आता हे वाटण करून आता काजल आणेल. आणि वाटण करायच्या अगोदर तुम्हाला सांगायचं की हे सर्व चांगलं भाजलेलं आहे बघा. हा, हे सर्व भाजून घेतलेलं आहे. आता हे सर्व ग्राइंड करून आणि थोडं पाणी टाकून त्याच्यात थोडासा पाणी टाकून वाटून घ्यायचा. ओके. आता काजल जाईल वाटायला. करून आणि वाटून. हे बघा शिजतोय ना. हा, आता थोडा याच्यातलं पाणी टाकायचं, गरम पाणी, आणि चांगला शिजू द्यायचा. आता तिथे आपलं चिकन शिजतोय, तोपर्यंत आपलं इथे वड्याचं पीठ तयार करून घेऊया. आणि हे पाणी आहे ना, थोडं गरम आहे बघा, थोडं गरम आहे, बोट थांबत नाही. म्हणजे थोडं थंड झालंय, म्हणजे जास्त पण कडकडीत नाही वापरायचं. थोडं थोडं करून हे पीठ आपलं मळून घ्यायचं. तुम्ही आहे ना, पाणी ओतताना आहे ना, ढवळताना चमच्याने ढवळा, कारण ते गरम असतो पाणी. आता मला कशी सवय झालेली आहे ना, म्हणून माझ्या हाताला चटके नाही लागत. आणि ते बघा आपलं वाटण आहे, ते आपण इकडे आता चांगल्या प्रकारे ग्राइंड करून घेणार आहे. सर्व टाकलं ना त्याच्यात. आता इथे तुम्हाला मला एक टिप द्यायची आहे. आपण जे कोंबडी वड्याचं पीठ घेतलंय आणि त्याला पाण्याचं प्रमाण किती, समजा एक्झाम्पल देतो, 2 वाटी जर पीठ झालं असेल ना, तर 1 वाटी आपल्याला पाणी लागेल.
म्हणजे जेवढा तुमचं पीठ होईल त्याच्या अर्ध्या प्रमाणात तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे हा, त्याचं आणि त्याच्यामध्ये कांदा पण असतो ना ओला. हां त्याप्रमाणे तुमचं पीठ एकदम चांगलं होणार ते. हा, आणि पीठ असं चांगलं मळून घ्यायचं. पीठ असं चांगलं मळून घ्यायचं 2 हातांनी. जेवढं पीठ मळणार ना तेवढे वडे आपले चांगले फुलणार. आणि ते बघा आपलं वाटण सुद्धा झालेलं आहे. आपलं वाटण आणि तिकडे काजलने आपलं चिकन पण शिजतोय. चांगल्या प्रकारे वाटून आणलेलं आहे. असं पीठ चांगलं मळून घ्यायचा आणि त्याला असे 5 होल पाडायचे. 5 पांडव. हा, ओके. आता याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. मच्छ्या याच्यामध्ये टाकायचा फक्त सेंटरला. मधी. हम्म. आणि हे का केलं जातं आणि ह्याचा काय इतिहास आहे? ह्याचा इतिहास म्हणजे थांबाते निकारा टाकते. असं जलजलीत टाकायचा. ओके. आणि झाकण ठेवायचं. असं झाकण मारून ठेवायचं. आणि अजून एक त्याचा पुराणा रिश्ता आहे. कसला माहिती आहे का? अशी रकाडी घ्यायची चुलीतली. तर मी पूर्णच दाखवते. अशी चुलीतली रकाडी घेता आणि पिठाच्या भोवती जिकडे आपण पीठ ठेवणार नाही, म्हणजे रात्रभर ठेवायचं असतं ना तेव्हा करतात हे प्रोसेस. हा, म्हणजे हे असं राम लक्ष्मणाची अशी हे करतात. म्हणजे त्याला पिठाला फेरी नाही झाली पाहिजे. हा, असं करतात. काय बोलतात ते ह्याला लक्ष्मण रेखा. लक्ष्मण रेखा कशी करतात, म्हणजे आतमध्ये येऊ दे नाही सीतेला चोरायला, तसं. हा एक प्रोसेस आहे. ठरलेलाच आहे रात्रीचा. म्हणजे त्या पिठाला फेरी होत नाही. तुम्हाला इकडे परत एक सांगायचं आहे. आपण पिठामध्ये जे कोळसा टाकला, जर चुलीवर करता तुमच्याकडे कोळसा अवेलेबल असेल तर तुम्ही टाका, नाही टाकला तरी चालतो. तुम्ही 5 खड्डे नाही केले, 1 खड्डा केला आणि तेल टाकला तरी चालतो. ते कसे पूर्वी असे नाही खड्डा काढला तरी चालतो ना. असं झाकून ठेवला तरी चालतो. तर हे सर्व टिप्स हे कसं तुमच्यासाठी. कोकणातली पद्धत आहे. ओके. आता आपलं चिकन शिजलेलं आहे. आता हे असं काढूया खाली. हे बघा मस्तपैकी शिजलंय. तेल सुटेपर्यंत शिजलंय. वा वा वा, मस्त. हा, आता इकडे बघा आपला जो चिकन रेडी आहे त्याला आपण फोडणी देणार आहे. तर आपल्याला जेवढं तेल लागेल तेवढं आपण घेतलेलं आहे. हा. आणि इकडे काय घेतलंय? 2 तेजपत्त्याची पानं घेतले, 10-15 काली मिरी घेतले, 4-5 लवंग घेतले, काली वेलची, अर्धा चमचा जिरा, चक्री फूल आणि जावेत्री. हे आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. आता खडा मसाला आपला चांगला तडतडलाय. आणि ते वाटण आणले काजलने करून. सगळं वाटून आणलंय. आता ह्याच्यातलं थोडं वाटण मी आहे ना थोडा काढून ठेवलाय, कारण मला सुका चिकन पण बनवायचं आहे. हा ग्रेव्हीवाला बनवणार आहे. आता ह्याच्यामध्ये हे वाटण टाकते. आता इथे याच्यामध्ये भांड्यामध्ये थोडा पाणी टाकलाय. आणि हे भांडं आहे ना सगळं धुवून घ्यायचं आहे पाणी टाकून. आता याच्यामध्ये आपला कोकणी मसाला. याच्यामध्ये चिकन टाकते. चिकनचं बघ तरी किती आले. या रेसिपीमध्ये आम्ही जो मसाला टाकला ती आहे कोकणी मसाला. आणि तुम्ही म्हणताय ना की कोकणी थाली खायची आहे, तर कोकणी थालीमध्ये कोकणी मसाल्याशिवाय ती कोकणी थाली बनत नाही. कोकणी मसाला कसा बनवायचा त्याची रेसिपीची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. किंवा नाही तर तुम्ही शॉर्टकट करू शकता. कोणत्याही बाहेर शॉपमध्ये जाऊन तिकडे मालवणी मसाला किंवा कोकणी मसाला घेऊन तुम्ही ह्याच्यात डायरेक्ट टाकू शकता. याला तरी सुटायला द्यायची आहे. हा, द्यायची. मग जरा 2 मिनिटं थांबा, तरी सुटेल. आता इथे चिकन आपलं झालेलं आहे. आता चिकनचा टोप उतरून ठेवते आणि आपलं सुका चिकन बनवून घेते. आता खाणाऱ्याच्या समोर आपण ठेवूया, म्हणजे बनेपर्यंत एक पीस गायब. आता इथे तेल टाकलंय बघा तव्यामध्ये. मला फ्राय करायचं आहे सुका चिकन. त्याच्यामध्ये आलं आणि लसूण चेचून घेतलेली आहे. आलं लसूण चांगली फ्राय झाली ना की त्याच्यामध्ये आहे ना आपल्याला कांदा टाकायचा आहे. हा एक कांदा घेतलाय बारीक चिरून. इकडे बघा आपला कांदा फ्राय होतोय. तोपर्यंत आम्ही तुम्हाला इकडे दाखवते की आपलं चिकन बघा कसं दिसतंय. अरे वा, मस्त एकदम झणझणीत. तरी आली का वरती? हो, आली. आता त्याचे कांदा लसूण आलं सगळं फ्राय झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपलं चिकन टाकूया. किती? अर्धा किलो. पूर्ण आपलं 1.5 किलो चिकन आहे.
आता याच्यावरती आहे ना 2 मिनिटासाठी झाकण मारते. आता इथे 2 मिनिटं झाले. चिकनला बघा पाणी सुटलंय. चिकनच्या पाण्यामध्ये चिकन शिजवलं ना तर तो चिकन लवकर शिजतो आणि आपण पाणी टाकला ना की तो आडच कच्चा शिजतो, म्हणजे तो चांगला शिजत नाही. हा आपला कोकणी मसाला घेतलेला आहे आणि याच्यामध्ये सर्व गरम मसाले पण असतात. हे आता तुम्हाला दाखवलेलं वाटण. थोडं वाटण टाकलं ना मग सुका चिकन कसं माहिती आहे जे खाण्यासारखा तिखट लागतो. तर थोडीशी हळद टाकते आणि आपण चवीपुरतं मीठ टाकायचं. आता इकडे चिकन बघण्याच्या अगोदर या मुलीला बघा, म्हणजे तोंडाला सुटलेल्या पाणीला बघा. कुठे दिसतंय पाणी? आता झाकण मारते. चिकन बघा किती छान मस्त मस्त. झालाय, कलर पण छान आला. तर अशी आपली बनते कोकणी थाली. हे तर अर्धी बनलेली आहे, पिक्चर अभी बाकी आहे. आता आपलं चिकन बघूया. मस्त 2 मिनिटं झालेली आहे. मस्त वाटतं बघ, झुंजलेलं सुक्का एकदम आहे ना. आता सुका चिकन बनवायचं असलं ना तर थोडा त्याच्यामध्ये आपला कांदा खोबऱ्याचं वाटण टाकायचं. हे फ्राय करण्यापेक्षा तरी चांगलं आहे. तंदुरीसारखा वास आला का तुम्हाला? हो मग, आणि फ्राय करण्यापेक्षा तरी चांगलाच मम्मी आहे ना. एकदम मस्त. वा इकडे आपली दुसरी रेसिपी झाली. आता इथे आपलं चिकन वगैरे सगळं झालेलं आहे. आता वड्याची बारी. आता वडे करते. वडे करताना पहिला कोळसा ठेवलेला तो काढून टाकायचा आणि अर्धा पीठ घ्यायचा आणि मळून घ्यायचा चांगला. हाताला थोडासा पाणी लावून घ्यायचा आणि चांगलं चिकट पीठ मळायचं एकदम. आता आपण याचे गोळे करून घेऊया. तर इकडे बघा आपल्याला वडे करायचे आहेत, तर खाली आपण पान घेऊ शकतो आणि त्याला पाणी लावायचं. आणि पान नसेल तर आपण दूध पिशवी सुद्धा घेऊ शकतो. प्लास्टिकची पिशवी घ्यायची. अशी तुमचे वडे टोम करणं फुगले पाहिजे. आता फिरव. आरामात फिरवायचं. तुझा कलर बघ असा लालसर झाला ना काजल की आपले वडे झाले कोंबडी वडे. कोंबडी वडे. आणि मला सांग काजल, हे कोंबडी वडे व्हेज आहेत का नॉन व्हेज आहेत? व्हेज. तर कोंबडी वडे म्हटलं की माणसानं वाटायचं की कोंबडीचे वडे. मला पण हे मिसअंडरस्टँडिंग होती आधी. 80% पब्लिकला, आपल्या फॅमिली मेंबर्सला माहिती आहे की कोंबडी वडे हे व्हेज असतात, पण जे 20% ज्यांना नाही माहिती, कोंबडी वडे नाव कोंबडी आहे पण ते वडे व्हेजिटेरियन आहेत. म्हणजे व्हेज म्हणजे मम्मी सुद्धा खाऊ शकते ते व्हेजिटेरियन वडे. ते कोंबडीचं चिकन बनवतात ना तेव्हा वडे बनवतात. अशी पद्धत झाली आहे. म्हणजे काय खायला यायचं तर कोंबडी वडे. हा, कोंबडी आणि वडे असं. वडे, मग त्या असं. वडेला नाव पडलं कोंबडी वडे. कोंबडी वडे. ओके. आता इकडे बघा आपल्या कोकणी थालीतले मेन जे आपले साहित्य, मेन जे प्रोडक्ट्स आहेत किंवा मेन जे आपले लागणारे आहेत ते आपण सर्व बनवून घेतलेले आहेत. तर इकडे बघा आणि ते सर्व पण चुलीवर स्पेशल. चुलीवरचे सर्व बनवलेले आहेत. सर्वात आधी कोकणी आपलं चिकन. कोकणी चिकन ग्रेव्हीवाला, हे सुका चिकन. कोकणी चिकन सुखावाला आणि कोंबडी वडे. आता इथे मी सोलकढी बनवते. त्यासाठी बघा हे ओलं खोबरं 1 वाटी, चांगला म्हणजे 1 वाटी म्हणजे अर्धा नारळ आणि जास्त घ्यायचं. जसं आपल्याला पाहिजे असेल ना बनवायची सोलकढी असेल ना तसं आपण खोबरं जास्त घ्यायचं. आता इथे खोबरं घेतलं आहे, कोथिंबीर, हे आगळ आहे आणि त्यासाठी अर्धा चमचा जिरा घेतला आहे, 3 लसूणच्या पाकळ्या, 1 मिरची आणि थोडंसं आलं. हे आता हे साहित्य आहे ना खोबऱ्यामध्ये एकसाथ वाटून घ्यायचं आहे आणि ते पण हे कोमट पाण्याबरोबर. हे टाकू याच्यात. हे गेलं याच्यात. आता वाटायचं मिक्सरला. पाणी टाकत पाणी टाकून 3 वेळा रस काढत काढत पाणी टाकायचं. आता हा जो फर्स्ट टाइम निघतो ना हा कोकोनटचा एकदम थिक मिल्क म्हणतात त्याला. एकदम घट्ट दूध आहे ना. आता आपण, माझ्याकडे छोटी हे आहे, गाळणी आहे. आपल्याकडे मोठी असेल तर मोठी घ्यायची. आता इथे बघा नारळाचं दूध काढून घेतलंय. आता याच्यामध्ये आपल्याला आगळ ओतायचं आहे. आपल्याकडे आगळ नसेल ना तर कोकमाचं पाणी काढून घ्यायचं घट्ट. ह्याच्यामुळे त्याचा कलर थोडा कलर. येतो ना.
पिंक टाईप होतं. पिंक टाईप होतो. आणि अजून आपल्याला कलर म्हणजे असं भडक पाहिजे असेल ना तर आपण आगळ जास्त होतच राहिलं तर ते आंबट होतो. आणि आपल्याला कलरफुल पाहिजे असेल ना तर त्याच्यामध्ये एक बिटाचा तुकडा टाकायचा. जेव्हा आपण खोबरा वाटतो ना तेव्हा त्याच्यामध्ये एक बिटाचा तुकडा टाकायचा छोटासा. मग त्याने कलर छान येतो, पिंक कलर येतो. आता आगळ मी बरोबर ओतलंय. त्यांनी चाकून बघितलं ना तर चांगला आंबट झालाय, म्हणजे मस्त झालाय. जशी सोलकढी असते तसं झालाय. पण आपल्याला कलर पाहिजे आहे. जास्त आगळ होतच राहिला तर ते जास्त आंबट होणार, मग ते आगळ नाही वाटणार. मी आता काय करते, हा बिटाचा तुकडा घेतलाय, आता बारीक करून जरा आहे ना मिक्सरला लावून पाणी करून घेते, म्हणजे त्याचा रस काढून घेते. ओके. आणि ते काजल तू काय करते? ते आपल्याला कोकमाची कढी बनवायची आहे. तर इकडे सर्व मिश्रण करून घेतलंय आणि इकडे कोकम पण बॉईल कोकम केलेलं. शिजतंय. ह्याच्यासाठी काय काय वापरलं मी तू? ते खोबरं, लसूण, कोथिंबीर, आलं, मिरची, एवढं सर्व वापरून केलं. जिरा, एवढं सगळं वाटलेलं आहे. हे आपल्याला नेहमी आपण कढी करतो ना ती कढी, कोकमाची कढी. आणि या कढीला आगळ वापरला ना तर कढी लाल होणार, म्हणून ह्याला कोकमच घ्यायचं. अजून एक डाऊट, इकडे पण आपण सोलकढी बनवली, इकडे पण कोकमाची कढी बनवली, तर ते बोलते कोणाला समजलं नसेल ते बोलतील एकच बनवायची ना. नाही, एकच कसं, हे आपण आवडीने पिणार ज्यूस सारखी. ही कशी आपण एक रिफ्रेशमेंट सारखी पितो. पितो पिण्यासाठी, थालीमध्ये, कोकणी थालीमध्ये. आणि आपली जी कढी आहे ती आपण भाताबरोबर डुबवून पण आपण खाऊ शकतो, भाताबरोबर खाऊ तर शकतो. हा असा डिफरन्स आहे, म्हणून दोन्ही बनवली जाते थालीमध्ये. आणि चिकन बरोबर कढीच पाहिजे असते गावाला, मग मस्त एकदा, कारण ते तिखट आणि हे जरासं असं आंबट. आता हे आगळ बनवताना आहे ना पहिलं चाकून बघायचं, कारण आगळमध्ये पण मीठ असतो. जेव्हा आगळ बनवतात ना तेव्हा मीठ टाकूनच ठेवतात, म्हणजे तो आगळ खराब होत नाही. थोडंसं मीठ टाकायचं नावाला. आता त्याच्यामध्ये तुम्हाला कलर टाकून दाखवते, ते पण ओरिजिनल पिठाचा कलर हा गाळून घेतलेला आहे गाळणीने. आता बघ कलर आता बघा, जास्त पण नको टाकायला, नाही तर लाल पूर्ण व्हायचं ना. आता सोलकढी झाली. आता वाटते हॉटेलमध्ये ना सोलकढी, आता सोलकढी वाटते. आता हे मी कसं, आता आम्ही कमी माणसं आहेत ना पिणारी, म्हणून जरा दूध जास्त ठेवलेलं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये अजून 1 ग्लास पाणी ऍड करू शकता. इथे आपली सोलकढी पण तयार झालेली आहे. आता आपण त्याच्यावरती कोथिंबीर टाकूया. आज तुम्हाला 4 रेसिपीज आम्ही दाखवलेत ना एकत्रच, म्हणजे थालीच बनणार आहे ना आपले कोकम. ना बघा मस्त ना, चला. कलर मस्त दिसतो ना कोथिंबीर आणि सोलकढीचा. इथे कोकम शिजलेली पण गाळून घ्यायची आपण कढी करताना. जेवढं आंबट पाहिजे असेल तेवढं पाणी घ्यायचं आणि ही कोकम टाकून द्यायची. आता याच्यामध्ये काय नाही. आता इथे तेल टाकलंय बघा टोपात, आणि त्याच्यामध्ये मोहरी टाकते. मोहरी चांगली तडतडली ना मग ही कढी आपली फोडणीला द्यायची. झाली आपली कढी. आता ह्याला आहे ना कड नाही फोडायचा, ते हळूहळू उकळी येते, हळूहळू वरती फेस येतो, तेव्हा आपली कढी उकळली समजायची. आता मीठ टाकते, चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि तुम्हाला जे डाऊट पडला असेल की आम्ही एवढं नॉनव्हेज चिकन बनवलं आहे, तर मम्मीसाठी काय, तर मम्मीसाठी इकडे काय बनते का झाले, शिरोळची भाजी, शिरोळ्याची भाजी, वडे आणि आपली कढी तर आहेच, आणि भात है ना. आपली स्पेशल कोकणी थाली एकदम रेडी आहे. सर्व त्याचे डिशेस जे आतमध्ये असतात थालीमध्ये ते रेडी आहेत. तर एक एक करून आता आपण थाली रेडी करूया. सर्वात आधी आपलं बघा भात, आपण सेंटरला भात ठेवलेला आहे. ठीक आहे. आता पान आहे म्हणून त्याचा जरा हलणार. आपले वडे, कोंबडी वडे, तर आपले कोंबडी वडे सुद्धा रेडी आहेत इकडे. त्यानंतर कोंबडी वडे बरोबर खायला आपल्याला रस्सावाला चिकन इन झालेलं आहे. त्यानंतर समजा आता आपल्याला रिफ्रेशमेंट वाटली तर आपली सोलकढी, काहीतरी प्यायला वाटतो ना जेवताना मध्येच. आणि त्यानंतर आपल्याला भात संपवायचा असेल तर आपल्याला इकडे कढी लागणार आहे. आणि त्यासोबत चवीला आपल्याला सुका चिकन, आणि इकडे आपल्याला कांदा आणि लिंबूचा फूल.
तर तुम्हाला कशी वाटली ही कोकणी पद्धतीची कोकणी थाली? एकदम ऑथेंटिक, एकदम जशी रत्नागिरीमध्ये जशी कोकणात मिळते तशा प्रकारे आम्ही तुम्हाला पूर्ण बनवून दाखवलेली आहे. म्हणजे तुम्हाला कोणत्याही पदार्थासाठी वेगळ्या रेसिपी किंवा वेगळा व्हिडिओ उघडायला नको. तर ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणत होता शुभांगी की रेसिपी नाही दाखवत, तर 1 2 3 4 5 एका व्हिडिओमध्ये तुम्हाला 5 रेसिपीज आम्ही दाखवलेले आहेत. तर रेसिपीची थाली तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा बनवा. एकदम छान आणि एकदम मस्त. सोलकढी एकदम भारी झाली आहे. सोलकढी का आम्ही ऑलरेडी सर्व खाल्लेलं आहे. एकदम टेस्ट एकदम मस्त झालेली आहे. तर रेसिपी एकदम झालेली आहे छान. तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा.